देवेंद्र फडणवीसांनी आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, पण या शपथविधीच्या वेळेला एक गोष्ट तुमच्या लक्षात आली आहे का? मुख्यमंत्र्यांनी शपथ घेत असताना आपल्या नावासमोर आपल्या आईचं नाव सुद्धा जोडलंय आणि यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा हे असंच केलं. पण हे सगळं का घडलं? बघूयात यामागचं कारण. श्री देवेंद्र, सरिता, गंगाधरराव फडणवीस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आत्ताचा शपथविधी. मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की. आता फडणवीसांचा हा 10 वर्षांपूर्वीचा शपथविधी पहा. मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की. या दोन्ही शपथविधींमध्ये एक फरक आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना यावेळी देवेंद्र फडणवीसांनी आपल्या नावासमोर आईचं नावही लावलं. आईचं नाव घेऊन शपथ घेणारे फडणवीस हे राज्याचे पहिलेच मुख्यमंत्री ठरले. मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की. आता फडणवीसांनी आणि इतर दोन उपमुख्यमंत्र्यांनी असं का केलं? तर याच वर्षी शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांच्या महायुती सरकारनं एक अध्यादेश काढला होता. 11 मार्च 2024 मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक महत्वाचा निर्णय झाला. या निर्णयानुसार शासकीय कागदपत्रांमध्ये वडिलांच्या नावासह आईचं नाव लावणं बंधनकारक करण्यात आलं. या निर्णयाला मंत्रिमंडळाकडनं मंजुरी मिळाली आणि अवघ्या 3 दिवसातच म्हणजे 14 मार्च 2024 याबाबतचा अध्यादेश शासनानं काढला. महत्वाचं म्हणजे या अध्यादेशाची अंमलबजावणी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या दालनाबाहेरची पार्टी बदलून केली. आजही फडणवीस, शिंदे आणि अजितदादांनी शपथ घेतल्यानंतर त्यांच्या दालनाबाहेर अशा पाट्या लागल्या. एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे, अजित आशाताई अनंतराव पवार आणि देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस. मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की. मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की. ब्युरो रिपोर्ट, ABP माझा. देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की. महानिकाला दिवशी सर्वाधिक पाहिलेलं चॅनल